Hello students, today we can start the most important topic of the biology class 12, that is the inheritance and the variation. बघा मुलांनो, हा टॉपिक बिलॉंग करतो जेनेटिक्स मधून. ओके, आणि खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे आणि एक सिंपल टॉपिक आहे, दॅट इज इनहेरिटन्स अँड द व्हेरिएशन. सो इफ यू नो that there are most of the characters which are found in our body, these characters are coming from our parents. असे खूप सारे कॅरेक्टर्स असतात की आपल्या बॉडीमध्ये असतात, जे आपण कॅरेक्टर एक्सप्रेस करतो. त्यातले जे काही कॅरेक्टर्स आहेत, मोस्ट ऑफ द कॅरेक्टर आपल्या कोणाकडून आलेले आहेत, पॅरेंट्सकडून आलेले असतात. ओके, मग याचं सिंपल मिनिंग काय का आपल्या आईवडिलांकडूनच आपल्यामध्ये काय ट्रान्सफर होतात, कॅरेक्टर ट्रान्सफर होतात. And that phenomenon is commonly called as inheritance. Okay, त्या phenomenon आपण काय बोलतो, inheritance, or it is also called as heredity, किंवा आपण त्याला काय बोलतो, heredity. तर बघा मुलांनो, inheritance आपण कशाला बोलतो, the transmission of character कॅरेक्टरचं जे ट्रान्समिशन होतं from one generation to another generation. एका जनरेशन कडून दुसऱ्या जनरेशन मध्ये कॅरेक्टरचं जे ट्रान्समिशन होतं, दिस इज कॉल्ड इनहेरिटन्स. त्याला आपण काय बोलतो, इनहेरिटन्स, और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ए हेरिडिटी, किंवा आपण त्याला काय बोलतो, हेरिडिटी. ठीक आहे. सो द कॅरेक्टर विच आर ट्रान्सफर फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन, म्हणजे आपल्या आईवडिलांचीच कॅरेक्टर आपल्यामध्ये एंटर करतात. ओके, पण असं जरी असेल तरी आपल्या आईवडिलांमध्ये आणि आपल्यामध्ये काहीतरी काय असतो बाळांनो, डिफरन्स असतो. ठीक आहे. आणि तो जो डिफरन्स आहे, द डिफरन्स बिटवीन द पॅरेंट अँड द ऑफस्प्रिंग, दीज आर कॉमनली कॉल्ड ॲज अ व्हेरिएशन. त्याला आपण काय बोलतो, व्हेरिएशन. ठीक आहे. सेकंड कॉन्सेप्ट आपण इथं घेणार आहे, दॅट इज अ व्हेरिएशन. सो व्हेरिएशन आपण कशाला बोलतो, the difference between parents and offsprings. पॅरेंट्स आणि ऑफस्प्रिंग मध्ये जो काही डिफरन्स असतो त्याला आपण जनरली काय बोलतो बाळांनो, दॅट इज अ व्हेरिएशन. ओके, किंवा याला थोडी सायंटिफिक डेफिनेशन पण आपण देऊ शकतो व्हेरिएशनला. द डिफरन्स बिटवीन इंडिव्हिज्युअल ऑफ सेम स्पीसीज. सेम स्पीसीजचे जे काही इंडिव्हिज्युअल्स असतात, सेम स्पीसीजचे जे काही इंडिव्हिज्युअल्स असतात, त्यांच्यामध्ये जो काही डिफरन्स असतो, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ व्हेरिएशन. त्याला आपण काय बोलतो, व्हेरिएशन. एक सिंपल एक्झाम्पल घ्या. वी आर द ह्युमन बिंग्स. आपण ह्युमन बिंग्स आहे. ओके, आपण सॅपियन्स स्पीसीजच्या अंडर बिलॉंग करतो. ठीक आहे. तर हे जे काही आपली सॅपियन्स स्पीसीज आहे, आता सगळे कितीतरी ह्युमन बिंग्स आहेत. ओके, कितीतरी लोक आहेत, पण प्रत्येकामध्ये काही ना काही काय डिफरन्स आहे. ओके, म्हणजे आपण सेम स्पीसीज मध्ये तर बिलॉंग करतो, पण जे काही इंडिव्हिज्युअल्स आहेत, ओके, त्याच्यामध्ये काय आहे, डिफरन्स आहे. त्यांच्या बिहेवियरमध्ये डिफरन्स आहे, त्यांच्या कॅरेक्टर्समध्ये, त्यांच्या कलरमध्ये, ओके, डिफरन्स आहे. सो यालाच आपण काय बोलतो, दॅट इज अ व्हेरिएशन. ओके, मग सिंपल एक गोष्ट लक्षात ठेवा की द डिफरन्स बिटवीन द पॅरेंट अँड ऑफस्प्रिंग, याला तुम्ही व्हेरिएशन म्हणू शकता, किंवा एक सायंटिफिकल डेफिनेशन आपण वापरू शकतो की द डिफरन्स बिटवीन द इंडिव्हिज्युअल ऑफ सेम स्पीसीज, याला आपण काय बोलतो, व्हेरिएशन. ठीक आहे. तर बायोलॉजीची एक अशी ब्रांच पण येते बाळांनो की ज्या ब्रांचच्या अंडर या दोन गोष्टींचा स्टडी चालतो, एक म्हणजे इनहेरिटन्स आणि दुसरं म्हणजे व्हेरिएशन. ओके, सो द ब्रांच ऑफ बायोलॉजी which deals with the study of inheritance and the variation, this is commonly called as a genetics. त्या ब्रांचला आपण काय बोलतो, जेनेटिक्स.
ठीक आहे. सो जेनेटिक्स इज ए ब्रांच ऑफ biology which deals with study of inheritance and variation. ठीक आहे. बायोलॉजीची कशी ब्रांच की जिच्यामध्ये कशाचा स्टडी चालतो, इनहेरिटन्स आणि व्हेरिएशनचा स्टडी चालतो, त्या ब्रांचला आपण काय बोलतो बाळांनो, जेनेटिक्स. ओके. आता हे नाव सगळ्या युनिव्हर्सला माहिती आहे जनरली की जेनेटिक्सचा सगळ्यात जास्त स्टडी ज्या सायंटिस्टने केला, ओके, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ मेंडेल. ओके, तर आपण मेंडेल बोलतो, दॅट इज अ ग्रेगर मेंडेल. ही इज कन्सिडर्ड ॲज ए फादर ऑफ जेनेटिक्स. आणि सगळ्यात पहिल्यांदा इनहेरिटन्स हा फेनॉमेनॉन कोणी मांडला होता, मेंडेलनेच मांडला होता. मेंडेल कॅन provide the accurate explanation of the inheritance, okay, or the laws of inheritance by using hybridization experiment. त्याने hybridization experiments केले. ओके, आपण शिकणार आहे hybridization एक्सपेरिमेंटला. ठीक आहे. तर hybridization एक्सपेरिमेंट करून त्याने काय एक्सप्लेन केले, the laws of inheritance एक्सप्लेन केले. ठीक आहे. आणि मेंडेलने जो काही जेनेटिक्सचा स्टडी केला याच्यासाठी त्याने एक मॉडेल प्लांट स्टडी केलं होतं बाळांनो, दॅट इज अ पायसन सटायवम. ठीक आहे, दॅट इज पी प्लांट, गार्डन पी प्लांट. ठीक आहे. तर ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा की ग्रेगर मेंडेल ही इज कन्सिडर्ड ॲज अ फादर ऑफ जेनेटिक्स. अँड हे एक नाव तुमच्या लक्षामध्ये असू द्या, दॅट इज अ मॉर्गन. ओके, मॉर्गन इज कन्सिडर्ड ॲज अ फादर ऑफ एक्सपेरिमेंटल जेनेटिक्स. ठीक आहे. म्युटेशन वगैरे सारखे फेनॉमेनॉन, ओके, कोणी एक्सप्लेन केले, दॅट इज ए मॉर्गनने एक्सप्लेन केले. ओके, फादर ऑफ एक्सपेरिमेंटल जेनेटिक्स. एक अशी पण गोष्ट लक्षात ठेवा की मेंडेलने ॲक्च्युअल बुक आपल्याला सांगतं की मेंडेलचे 3 लॉज होते. पहिला होता लॉ ऑफ डॉमिनन्स, ओके, इनहेरिटन्सचे, दॅट इज लॉ ऑफ डॉमिनन्स. दुसरा होता लॉ ऑफ सेग्रिगेशन. तिसरा होता लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. पण मेंडेलने चौथा पण एक लॉ मांडला होता, दॅट इज लॉ ऑफ रिकॉम्बिनेशन. ओके, पण तो लॉ, ओके, एक्सप्लेन कोणी केला, मॉर्गनने एक्सप्लेन केला. तो लॉ कम्प्लिटली, ओके, मेंडेलला एक्सप्लेन करता आला नाही. ओके, आणि त्यानंतर तो कोणी केला, मॉर्गनने एक्सप्लेन केला. ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवा की मॉर्गन आणि सगळ्यात जास्त मॉर्गनने एक फ्लायवरती एक्सपेरिमेंट केला, दॅट इज अ ड्रोसोफिला. ओके, ड्रोसोफिला, दिस इज अ मॉडेल ऑर्गॅनिझम यूज्ड इन द जेनेटिक्स. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे लक्षात ठेवा की दिस इज द इंट्रोडक्शनरी पॉइंट अबाउट द इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन. ओके, नाव आता पहिली गोष्ट आपण इथे डिस्कस करणार आहे की वाय मेंडेल सिलेक्ट गार्डन पी प्लांट फॉर हिज एक्सपेरिमेंट. ठीक आहे. मेंडेलने गार्डन पी प्लांट त्याच्या एक्सपेरिमेंटसाठी का वापरलं. ठीक आहे. बघा त्याचे काही रिझन्स आहेत बाळांनो. त्यातलं सगळ्यात पहिला रिझन आहे की जे पी प्लांट आहे त्याचे जे फ्लावर्स आर लार्ज आणि सेल्फ पॉलिनेटेड. म्हणजे ऍक्च्युअल फ्लावर जर सेल्फ पॉलिनेटेड आहे याचा सिंपल मिनिंग असं आहे की ते बायसेक्शुअल फ्लावर आहे. ओके, सो फ्लावर्स लार्ज आहे, सेल्फ पॉलिनेटेड आहे अँड इझी फॉर इमॅस्क्युलेशन आणि इमॅस्क्युलेशन करण्यासाठी इझी.
Emasculation means it is a process of removal of anther before the anthesis. अँथेसिस होण्याच्या अगोदरच ओके काय रिमूव्ह करायचा, अँथर रिमूव्ह करायचा. बघा बाळांनो, जर तुम्ही अँथरला रिमूव्ह करत असाल तर त्याच्यानंतर तुम्ही सेल्फ पॉलिनेशनला इझिली काय करू शकता, अवॉइड करू शकता. तिथं कोणतं पॉलिनेशन प्रेफर होऊ शकतं, क्रॉस पॉलिनेशन प्रेफर होऊ शकतं. ओके, आणि तुम्हाला मिळणारी जी व्हरायटी ती सुद्धा व्हरायटी तुम्हाला कशी मिळणार, हायब्रिड व्हरायटी मिळणार आहे. ठीक आहे. सो बघा, फ्लॉवर्स लार्ज आहे आणि त्याच्यामध्ये दोन्ही टाईपचं पॉलिनेशन पॉसिबल आहे. सेल्फ पॉलिनेशन सुद्धा होऊ शकतं आणि जर इमॅस्क्युलेशन केलं तर क्रॉस पॉलिनेशन सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे. तर हे पहिलं रिझन आहे व्हाय मेंडेल सिलेक्टेड गार्डन पी प्लांट. दुसरं रिझन एकदम सिंपल आहे बाळांनो, इट इज अ ॲन्युअल प्लांट. हे ॲन्युअल प्लांट आहे, पूर्ण इयर मध्ये तुम्ही याचं प्रोडक्शन घेऊ शकता. ठीक आहे. इट इज अ ॲन्युअल प्लांट अँड इट कम्प्लीट्स its life cycle within 3 to 4 months. आणि हे प्लांट स्वतःच्या लाईफ सायकलला 3 ते 4 मंथ मध्ये कंप्लीट करतं. हेन्स मेंडेल स्टडी 3 to 4 जनरेशन्स. म्हणून मेंडेलला इझिली एका इयर मध्ये 3 ते 4 जनरेशन स्टडी करता येत होत्या. ठीक आहे. हे त्याचं सेकंड रिझन होतं, म्हणून त्याने गार्डन पी प्लांटला सिलेक्ट केलं. तिसरं रिझन पण खूप सिंपल आहे बाळांनो. तिसरं रिझन असं होतं की इट इज स्मॉल हर्बॅसियस प्लांट. मेंडेल पी प्लांट वर स्टडी करत होता, तर ते पी प्लांट जे आहे हर्बॅसियस प्लांट आहे. ओके, आणि स्मॉल आहे. हेन्स ही ग्रोज thousands of pea plant within a small area. म्हणून मेंटेन इझिली 1000 ऑफ पी प्लांट स्मॉल एरिया मध्ये काय करू शकतो, ग्रो करू शकतो. ठीक आहे. आणि त्याने एरिया जो घेतला होता बाळांनो, तो जनरली होता 70 मीटर इंटू 7 मीटर. ओके, एवढ्या एरियामध्ये त्याने 1000 ऑफ पी प्लांट ग्रो केले. तुम्ही म्हणाल सर एवढे प्लांट का ग्रो केले, याचं सिंपल मिनिंग आहे की समजा मेंडेल एक काय घेतोय, प्लांट घेतोय. ओके, आणि त्याच्यावरती एक्सपेरिमेंट करतोय. बाय चान्स तो एक्सपेरिमेंट समजा फेल झाला, तर मग त्याला 3 ते 4 महिने थांबण्यापेक्षा ओके त्याच्याकडे आणखी काय होते, खूप सारे प्लांट सराउंडिंग मध्ये होते. तो आणखी एखादा कुठला तरी प्लांट काय करू शकतो, इझिली कशासाठी वापरू शकतो, एक्सपेरिमेंटसाठी वापरू शकतो. ठीक आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की हे स्मॉल हर्बेसियस प्लांट आहे आणि 1000 ऑफ पी प्लांट एका स्मॉल एरियामध्ये सुद्धा काय होऊ शकतात, ग्रो होऊ शकतात. ठीक आहे. म्हणून त्याने पी प्लांटला यूज केलं. चौथं रिझन असं होतं, there were many contrasting pair of character. मेंडेलला पी प्लांट मध्ये खूप सारे कॉन्ट्रास्टिंग म्हणजे अपोजिट पेयर ऑफ कॅरेक्टर सापडले. समजा एखादा कॅरेक्टर तुम्ही घेतलं टॉल, तर त्याला काही समजा एखादा कॅरेक्टर घेतलं तुम्ही हाईट ऑफ द स्टेम, तर त्याला काही प्लांट टॉल पण सापडले आणि काही प्लांट त्याला डॉट पण सापडले. मग कसं कॅरेक्टर सापडलं ते, दॅट इज अ कॉन्ट्रास्टिंग, दॅट इज अपोजिट कॅरेक्टर. ओके. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की देयर इज नो इंटरमिडिएट कॅरेक्टर. ह्याच्यामध्ये कुठल्याही टाईपचं इंटरमिडिएट कॅरेक्टर नव्हतं. ठीक आहे. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे का रेड कलरचं फ्लावर आणि व्हाईट कलरचं फ्लावर ओके यांच्यामध्ये जर क्रॉस केला आपण आर्टिफिशियली, तर त्याच्यामधून पिंक कलरचं फ्लावर डेव्हलप होतं. तसे इंटरमिडिएट कॅरेक्टर पी प्लांट मध्ये नव्हते. ओके. आणि म्हणून हे एवढे 5 रिझन आहेत बाळांना बेसिकली, का ज्या रिझन्समुळं मेंडेलने काय सिलेक्ट केलं होतं, गार्डन पी प्लांट सिलेक्ट केलं त्याच्या एक्सपेरिमेंटसाठी. ठीक आहे ना. आता जसा हा क्वेश्चन येऊ शकतो की व्हाय मेंडेल सिलेक्ट गार्डन पी प्लांट, तसा क्वेश्चन असा पण येऊ शकतो
की व्हाय मेंडल्स एक्सपेरिमेंट बिकम सक्सेसफुल, ओके, और व्हॉट आर द रिझन बिहाइंड द मेंडल सक्सेस. ओके, मेंडलच्या सक्सेस मागे कोणकोणते रिझन्स आहेत. ओके, now reason for Mendel's success. ठीक आहे, मेंडेलच्या सक्सेस मागे पहिलं रिझन काय होतं बघा बाळांनो. मेंडेलचा जो एक्सपेरिमेंट होता, हिज एक्सपेरिमेंट त्याचा जो एक्सपेरिमेंट होता वेअर केअरफुली प्लॅन. ओके, तो एक प्लॅन मॅनर मध्ये एक्सपेरिमेंट करत होता. वेअर केअरफुली प्लॅन. ठीक आहे, दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, अँड ही इन्व्हॉल्व अ लार्ज सॅम्पल, आणि त्याच्याकडे जे सॅम्पल मटेरियल अवेलेबल होतं दॅट इज पी प्लांट, ते लार्ज प्रमाणामध्ये होतं. अँड अवेलेबिलिटी of large sample, that is pea plant large amount मध्ये त्याच्याकडे प्रेझेंट होते. ओके, म्हणजे एखादा एक्सपेरिमेंट फेल जरी झाला असता तरी त्याच्याकडे अदर पी प्लांट्स अवेलेबल होते. हे सगळ्यात महत्वाचं मेंडेलच्या सक्सेस मागे रिझन होतं. दुसरं होतं, ही मेंटेन अ रेकॉर्ड of ratios of the different process. त्याने जेवढे प्रोसेस केले डिफरंट टाइपचे कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर घेऊन, त्या प्रत्येकाचं त्याने काय ठेवलं, एक रेकॉर्ड ठेवलं. ओके, त्याचा जो काही रिझल्ट आहे तो त्याने रेशो मध्ये काय केला, एक्सप्लेन केला. ठीक आहे, तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, जे काही त्याला कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर मिळायचे आर इझिली आयडेंटिफाईड, तो त्या कॅरेक्टरला इझिली काय करू शकत होता, इझिली आयडेंटिफाय करू शकत होता. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही इंट्रोड्यूस the concept of dominant and recessive, आणि त्याने हा कन्सेप्ट मांडला होता दॅट इज डॉमिनंट अँड रेसेसिव्ह. म्हणून इझिली एखादा कॅरेक्टर डॉमिनंट आहे किंवा एखादा कॅरेक्टर रेसेसिव्ह आहे हा तो इझिली काय करू शकत होता, आयडेंटिफाय करू शकत होता. एवढे रिझन्स होते बाळांनो रिझन फॉर द मेंडल सक्सेस. ठीक आहे, पहिलं रिझन, त्याने जेवढे काही एक्सपेरिमेंट केले ते एक प्लॅन मॅनर मध्ये केले. सगळ्यात पहिल्यांदा तो होमोझायगस पॅरेंटला घ्यायचा, त्याचा क्रॉस करायचा, क्रॉस केल्यावर त्याला F1 जनरेशन मिळायचं. F1 जनरेशनचा तो सेल्फिंग करायचा, सेल्फिंग केल्यानंतर तो पुनेट स्क्वेअर किंवा क्रॉस पद्धतीने सेल्फिंग करायचा. त्याच्यानंतर फिनोटायपिक रेशो आणि जिनोटायपिक रेशो असे रिझल्ट काय करायचा, मेंटेन करायचा, त्याचा एक रेकॉर्ड ठेवायचा. ठीक आहे, सेकंड तेच लिहिले आपण की ही मेंटेन अ रेकॉर्ड ऑफ रेशोज ऑफ डिफरंट क्रॉसेस. कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर त्याला इझिली आयडेंटिफाय करता येत होते, आणि त्याच्याकडे दोन्ही कन्सेप्ट होत्या म्हणजे डॉमिनंट आणि रेसेसिव्ह. म्हणून तो इझिली सांगू शकत होता की कुठलं कॅरेक्टर डॉमिनंट आहे आणि कुठलं कॅरेक्टर हे रेसेसिव्ह आहे. ठीक आहे, आता बघा बाळांनो, आपल्याला जनरली हे माहिती आहे का आपल्या आई वडिलांचे कॅरेक्टर आपल्यामध्ये एंटर करतात तर ते कोण घेऊन येतं, ऑब्विसली दे आर कॅरीड विथ द हेल्प ऑफ जीन्स. ओके, जीन्स घेऊन येतात. पण मेंडेलला ही गोष्ट माहित नव्हती की जे कॅरेक्टर्स आपल्यामध्ये येतात ते जीन्स घेऊन येतात. मेंडेलने एक गोष्ट सांगितली होती की फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन समथिंग इज पास. ओके, काहीतरी पास होतंय. नंतर त्याने असं नाव दिलं, त्या समथिंग शब्दाला त्याने एक नाव दिलं दॅट इज अ फॅक्टर. म्हणजे एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये काय ट्रान्सफर होतंय, फॅक्टर ट्रान्सफर होतंय. आणि आज आपण त्या फॅक्टरला काय नाव देतो, दॅट इज अ जीन्स. ओके, म्हणून लक्षात ठेवा की मेंडेलने जीन्सला एक वर्ड वापरला होता दॅट इज अ फॅक्टर. ओके, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, मेंडेलने पी प्लांटला स्टडी केलं. मग पी प्लांटमध्ये त्याने कशाला स्टडी केलं, ऍक्च्युली पी प्लांटमध्ये त्याने स्टडी केलं 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. ठीक आहे, मग आपल्याला याच्यामध्ये ठरवायचं आहे की डॉमिनंट कुठला आणि रिसेसिव्ह कुठला. ठीक आहे, सो पहिल्यांदा आपण
use 7 pair of contrasting character studied by the Mendel. एका बाजूला आपण इन्क्लूड करू कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स, दुसऱ्या बाजूला त्यापैकी डॉमिनंट कॅरेक्टर कुठलं आहे आणि तिसरं त्यापैकी रिसेसिव्ह कॅरेक्टर कुठलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जे काही आपलं कॅरेक्टर असतं बाळांनो, अ सिंगल कॅरेक्टर इज कंट्रोल्ड बाय अ पेअर ऑफ जीन्स. ओके, एक कॅरेक्टर पेअर ऑफ जीन कंट्रोल करते. मग त्यातलं काही जीन, एक जीन डॉमिनंट असतो, एक जीन रिसेसिव्ह असतो. ठीक आहे. सो पहिलं कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर आपण घेऊ, दॅट इज ए हाईट ऑफ द स्टेम. ठीक आहे. पहिलं कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर मेंटेनन्स स्टडी केलं बाळांना, हाईट ऑफ द स्टेम. ओके, मग त्याच्यामध्ये त्याला दोन टाईपच्या हाईट मिळाल्या, एक टॉल आणि एक डॉर्फ. टॉल जो आहे बाळांनो त्याने कशाने एक्सप्लेन केला, म्हणजे कशाने दाखवला, कॅपिटल टी. हे लक्षात ठेवा, डॉमिनंट कॅरेक्टर तुम्ही कॅपिटल टी ने दाखवाल आणि रिसेसिव्ह कॅरेक्टर तुम्ही, म्हणजे डॉमिनंट कॅरेक्टर तुम्ही कॅपिटल लेटरने दाखवाल आणि रिसेसिव्ह कॅरेक्टर तुम्ही स्मॉल लेटरने दाखवाल. आता इथं टॉल याला तुम्ही कॅपिटल टी वापरलाय, डॉर्फ साठी काय स्मॉल टी वापरायचं नाहीये, तिथं तुम्हाला काय वापरायचं आहे, स्मॉल टी वापरायचं आहे. लक्षात ठेवा, कारण तुम्ही जीन्स लिहिणार आहे. ओके, हे कॅरेक्टर आहे, त्याला कंट्रोल करणारे कोण आहे, जीन आहे. ओके, जीन जर तुम्ही लिहित असाल तर आपण काय बोललोय का, जीन्स आर ऑलवेज वर्क इन अ पेअर. जीन्स नेहमी पेअर मध्ये काम करते. जो हे दोन्ही पण एकमेकांचे कोण असतात बाळांनो, दीज आर द अलील्स. ओके, हे एकमेकांचे कोण आहेत, अलील्स आहेत. म्हणजे जसं टॉल ही एक अलील आहे, तसं डॉर्फ ही सुद्धा एक अलील आहे. ओके, आणि म्हणून एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डॉमिनंट कॅरेक्टरला कॅपिटल लेटर द्याल, त्याचंच स्मॉल लेटर तयार करायचं रिसेसिव्ह कॅरेक्टरला. ठीक आहे. तर हा पहिला कॅरेक्टर होता, दॅट इज अ हाईट ऑफ स्टेम. ओके, दुसरं होतं बाळांनो त्याने स्टडी केलेलं सीड कलर. ठीक आहे, सीड कलर त्याने स्टडी केला. आता सीड कलर मध्ये त्याला दोन टाईपचं कॅरेक्टर मिळालं, एक म्हणजे ग्रीन आणि दुसरं म्हणजे एक म्हणजे येल्लो आणि दुसरं म्हणजे ग्रीन. ठीक आहे. आता येल्लो समजा आपण कन्सिडर केलं तर येल्लो डॉमिनंट होतं त्यातलं, मग येल्लो तो कशाने दाखवणार, कॅपिटल वाय. मग तो ग्रीन कशाने दाखवणार, स्मॉल वाय. लक्षात ठेवा, त्याला दोन कलर मध्ये सीड ऑब्झर्व झाल्या, एक येल्लो आणि एक ग्रीन, आणि त्याच्या सगळ्यात जास्त सीड्स कशाच्या मिळाल्या, डॉमिनंटच्या मिळाल्या. म्हणून त्याने दॅट इज येल्लो कलरच्या मिळाल्या, म्हणून त्याने डॉमिनंट कॅरेक्टर येल्लो स्टडी केलं. ठीक आहे. तिसरी गोष्ट, पहिलं कॅरेक्टर होतं हाईट ऑफ स्टेम, दुसरं कॅरेक्टर होतं सीड कलर, तिसरं त्याने स्टडी केलं म्हणून सीड शेप. मग सीड शेप जेव्हा त्याने स्टडी केला तर त्याच्यामध्ये त्याला दोन टाईपचे शेप ऑब्झर्व झाले, एक राऊंड आणि एक विंकल्ड. मग राऊंड साठी त्याने वापरला कॅपिटल आर, तर रिंकल साठी तो काय वापरला, स्मॉल आर. ठीक आहे. त्यानंतर जसं त्याने सीड कलर, सीड शेप घेतले, तसं त्याने आणखी एक गोष्ट घेतली, दॅट इज ए पॉड कलर. म्हणजे जी काही वाटण्याची शेंग असते, पॉड आउटर मोस्ट कव्हरिंग. ओके, ती त्याने स्टडी करायला घेतले. मग पॉड कलर त्याला दोन टाईपचे मिळाले, पण त्याच्यात आता डॉमिनंट त्याला काय मिळाला, ग्रीन. ग्रीन साठी त्याने काय वापरला, कॅपिटल जी, आणि इथल्या येल्लो साठी त्याने काय वापरला, स्मॉल जी. लक्षात ठेवा, पॉड कलर वेगळा आहे, सीड कलर वेगळा, डॉमिनंट कॅरेक्टर तुम्ही तिथं बघून घ्या. ठीक आहे. पाचवी गोष्ट, पाचवं कॅरेक्टर त्याने स्टडी केलं म्हणून पॉड शेप. मग काही पॉड त्याला अशी स्वेल दिसायची आणि काही पॉड त्याला अशी नॅरो झालेली दिसायची. मग जी स्वेल झालेली असेल, दिस इज कॉल्ड इन्फ्लाटेड, जे डॉमिनंट कॅरेक्टर आहे, आणि जी एकदम अशी श्रिंक झाल्यासारखी असेल, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ कन्स्ट्रिक्टेड. मग इन्फ्लाटेड साठी त्याने वापरला कॅपिटल आय, तर कन्स्ट्रिक्टेड साठी तो वापरणार स्मॉल आय. ठीक आहे. त्यानंतर त्याने घेतले फ्लावर पोझिशन. त्याला दोन टाईपच्या फ्लावरच्या पोझिशन मिळाल्या, एक म्हणजे ऍक्सिस. ओके, जिथे ॲक्झिलरी बट डेव्हलप होतो त्या रिजन पासून, दॅट इज अ ॲक्झियल
फ्लावर, आणि दुसरं जर डायरेक्ट टोकाला मिळायचं टिपला, दॅट इज कॉल्ड ॲज ए टर्मिनल फ्लावर. ऍक्सियल साठी त्याने वापरला आपण कॅपिटल ए, सो टर्मिनल साठी तो काय वापरला स्मॉल ए. ठीक आहे. आणि लास्ट समजा आपण कन्सिडर केलं, ओके, तर ते दॅट इज ए फ्लावर कलर. मग काही फ्लावर जे त्याला मिळाले ते कलरफुल मिळाले, काही फक्त डायरेक्टली व्हाईट फ्लावर ऑब्झर्व झाले. ठीक आहे. वेगवेगळ्या कलरचे कॅपिटल सी त्याने वापरलं आणि व्हाईट कलर साठी स्मॉल सी त्याने वापरलं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मेंडेलने किती कॉन्ट्रास्टिंग पेअर ऑफ कॅरेक्टर स्टडी केले, दॅट इज अ 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर स्टडी केले. ठीक आहे.